हाय, कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. आज मी भाजके पोहेचा चिवडा बनवून दाखवते. आज मी माझ्या नवऱ्याला काहीतरी टिफिनमध्ये स्पेशल देण्यासाठी हा चिवडा बनवत आहे आणि तुमच्याशी शेअर करावा असं वाटलं म्हणून करते आहे. चला मग बनवूया. हा बघा, हा मी अर्धा किलो भाजके पोहे घेतले. हे भाजके पोहे ऑलरेडी भाजलेले आणि तळलेले असतात, त्याच्यामुळे आता त्याला भाजायची आणि तळायची गरज नाही आहे. फक्त ह्याला आता बारीक बारीक कचरा असतो तो चाळणीने चाळून घ्यायचा. ज्यांचे माझे खूप दिवस आणून ठेवले होते त्याच्यामुळे माझे थोडे पोहे नरम झालेत. मी थोडेसे कढईवरती गरम करणार आहे मंद आचेवर. जास्त गरम केले तर कलर बदलेल. तुम्ही जास्त गरम करू नका. तुमचे ऑलरेडी आत्ताच जास्त आणलेले आहेत आणि कुरकुरीत असतील तर तुम्ही ते गरम करायची गरज नाही. बघा, माझे थोडेसे नरम वाटते, म्हणजे कुरकुरीत, म्हणजे असं पटकन असं काय म्हणतात तर पटकन तुटणारे आणि कुरकुरीत वाटले पाहिजेत आपल्याला. असे माझे नरम नरम वाटतात. चला, मी आता हे पहिल्या सगळे स्वच्छ करणार आहे. त्याच्यानंतर मी स्वच्छ करून झाल्यानंतर सगळं तळायचं. शेंगदाणे, खोबरे, तिखट, मीठ सगळं जे काय असेल तळण्याचं ते नंतर करणार आहे, तेव्हा तुम्हाला सांगेनच. हे अर्धा किलो करते आहे मी आणि मी काय किती प्रमाणात घालते तो तुम्ही बघालच आता. चला मग चाळून घेऊया आता.